साध्या सोप्या रेसिपीसाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. झटपट स्वादिष्ट रेसिपीज. आज आपण बघणार आहोत झटपट शेवया. आपण साहित्य बघून घेऊया. शेवया करण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे. प्रथम या रोस्टेड शेवयांचं पॅकेट आणलं आहे, जे इझिली कुठच्याही शॉपमध्ये मिळतं. रोस्टेड शेवया. त्याच्यानंतर आपण इथे घेतले आहेत ड्रायफ्रूट्स, काजू, बदाम, मनुका, चारोळी, वेलची पावडर, जायफळ. आणि या शेवया आपण बारीक करून एका प्लेटमध्ये घेतल्या आहेत. तूप घेतलं आहे, 1 वाटी साखर घेतली. साखर आपण आपल्या चवीप्रमाणे घेऊ शकतो, कमी जास्त करू शकतो. तर मग आपण आता सुरुवात करूया शेवया करायला. प्रथम आपण कढईमध्ये तूप घ्यायचं आहे, पण त्याआधी आपण एका भांड्यामध्ये पाणी तापत ठेवायचं आहे. कढईमध्ये 3 चमचे तूप घ्यायचं आहे. आपल्याला हवं तसं तूप कमी जास्त आपण करू शकतो. तूप तापल्यानंतर त्यात आपण या रोस्टेड शेवया टाकायच्या आहेत. या फक्त तुपावर परतून घ्यायच्या आहेत, कारण त्या ऑलरेडी भाजलेल्या असल्यामुळे त्यांना भाजायला जास्त वेळ लागत नाही. तर आपण जस्ट तुपामध्ये त्यांना परतून घ्यायचं आहे. लालसर होईपर्यंत त्यांना तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. आपल्या शेवया आता थोड्याशा लालसर झालेल्या आहेत. त्यांना जास्तही भाजायचं नाही आहे, कारण त्याची करपण्याची शक्यता जास्त असते. त्याच्यामुळे त्या फक्त तुपावर परतून घ्यायच्या आहेत. तूप पूर्ण शेवयांना लागेल इथपर्यंत. त्यानंतर गॅस कमी करायचा, मंद आचेवर शेवया परतून घ्यायच्या. त्यानंतर आपण एका बाजूला जे पाणी गरम करून ठेवलेलं आहे, ते पाणी आपण त्यात टाकणार आहोत. पाणी याच्यासाठी टाकायचं की आपल्या शेवया त्या गरम पाण्यामध्ये शिजून निघतील. थोडासा 1 चमचा मारून आपण त्यावर झाकण ठेवणार आहोत आणि एक वाफ देणार आहोत. एक मंद आचेवर एक वाफ दिली की आपल्या शेवया शिजणार आहेत. आता आपल्या शेवया तयार झाल्या आहेत, शिजलेल्या आहेत. आता आपण त्यात चवीप्रमाणे साखर, मी 1 वाटी साखर घेतली, साखर टाकायची आहे. आपली साखर थोडीशी विरघळली त्यात की मग आपण त्यात ड्रायफ्रूट्स टाकणार आहोत. मी हे जायफळ घेतलं आहे, तुम्ही त्याऐवजी जायफळ पावडरसुद्धा घेऊ शकता. मी जायफळ क्रश करून टाकते. त्यानंतर आपण त्यात वेलची पावडर घालणार आहोत, किंवा तुम्ही त्या जागी अख्खी वेलची वापरली तरी चालेल. त्याचबरोबर त्यात काजू, बदाम, मनुका, जे आपले ड्रायफ्रूट्स आहेत, जे आपल्या घरात ड्रायफ्रूट्स इझिली अवेलेबल असतील, ते आपण टाकायचे आहेत. हे ड्रायफ्रूट्स तुम्ही आधी तुपामध्ये रोस्टसुद्धा करून घेऊ शकता, किंवा वरून कच्चेही टाकू शकता. आता मी हे वरून कच्चे असेच टाकले. त्यानंतर ते सर्व एकत्र एकजीव करायचे.
गॅस फास्ट करून त्याला थोडीशी एक वाफ द्यायची. आपल्या शेवया झाल्यात रेडी सर्व करायला. ह्या आहेत आपल्या झटपट शेवया. आपल्याला अगदी फटाफट काही करायचं असेल तर आपण ह्या अशा पद्धतीने शेवया करू शकतो. गॅस बंद करायचा आहे. आता मी हे एका वाटीत काढून घेते. बघा किती छान लालसर दिसते. आपल्या शेवया झाल्यात रेडी, खायला तयार. झटपट स्वादिष्ट शेवया.